Now we will see the different types of the biofertilizers. So the first one is the nitrogen fixing biofertilizer. The nitrogen fixing microorganisms convert the atmospheric nitrogen into nitrogenous compounds like nitrates and nitrates via ammonia. The nitrogen fixing microorganisms are also called as diazotrophs, and they are of two types: the symbiotic nitrogen fixing bacteria and the free living or the non-symbiotic nitrogen fixing bacteria. So first we will see the symbiotic nitrogen fixing microorganisms. Examples of these are the Rhizobium, Anabaena, Frankia. Now these are always associated generally with the underground parts, that is the roots of the higher plants. Now the second type is the free living or the non-symbiotic nitrogen fixing microorganisms, which include Azotobacter, Nostoc, Clostridium, then Bergeringia and Klebsiella, etc. ओके, आता आपण बायो फर्टिलायझर्सचे टाईप बघतो. पहिलं जो आहे तो नायट्रोजन फिक्सिंग बॅक्टेरिया बायोफर्टिलायझर आहे. हा नायट्रोजन फिक्स करणारे मायक्रो ऑर्गॅनिझम आहे जे ॲटमॉस्फेरिक नायट्रोजन याचं रूपांतर नायट्रोजिनस कंपाऊंड्स जसे नायट्राइट्स आणि नायट्रेट्समध्ये करतं आणि यासाठी ते ॲमोनिया वापरतात. नायट्रोजन फिक्सिंग जे मायक्रो ऑर्गॅनिझम्स आहे याला आपण डायझोट्रॉप्स पण म्हणतो. ते दोन टाईपचे आहेत. एक आहेत सिम्बायोटिक नायट्रोजन फिक्सिंग ऑर्गॅनिझम्स, ज्याच्यामध्ये रायझोबियम, ॲनाबेना, फ्रँकिया हे येतात आणि हे नेहमी त्या झाडाच्या अंडरग्राऊंड पार्ट्सला असतात. शक्यतो ते हायर प्लांट्सच्या रूट्समध्ये हार्बर करतात. सेकंड जो प्रकार आहे त्याला म्हणतो आपण फ्री लिव्हिंग किंवा नॉन सिम्बायोटिक नायट्रोजन फिक्सिंग मायक्रो ऑर्गॅनिझम. त्याचं एक्झाम्पल आहेत ॲझोटोबॅक्टर, नॉस्टॅक, क्लॉस्ट्रीडियम आणि बिजिरेंकिया आणि क्लेप्सिलिया. ओके, सो दुसरा जो प्रकार आहे नायट्रोजन फिक्सिंग बायोफर्टिलायझर पहिला प्रकार. दुसरा जो आहे दॅट इज द फॉस्फेट सॉल्युबलायझिंग बायोफर्टिलायझर्स. Now these are the bacterial species which solubilize the insoluble inorganic phosphate compounds such as the rock phosphate. Example for these are the Pseudomonas striata, Bacillus polymyxia, Agrobacterium, Micrococcus and Aspergillus species. Now these are the phosphate stabilizing biofertilizers आहेत. हे बॅक्टेरियल स्पीशीज आहेत जे इनसॉल्युबल इनऑर्गॅनिक फॉस्फेट कंपाऊंड सॉल्युबलाइज करतात आणि त्याचं एक्झाम्पल आहे रॉक फॉस्फेट. एक्झाम्पल्स त्याचे आहे सुडोमोनास स्ट्राएटा, बॅसिलस पॉलिमिक्सिया, ॲग्रोबॅक्टेरियम, मायक्रोकोकस, ॲस्परजिलस स्पीशीज एक्सेट्रा. तिसरा जो प्रकार आहे बायोफर्टिलायझर्सचा तो आहे कॉम्पोस्ट मेकिंग बायोफर्टिलायझर्स. आता यामध्ये कॉम्पोस्टिंग इट इज अ नॅचरल प्रोसेस दॅट टर्न्स द ऑर्गॅनिक मटेरियल into a dark rich substance called as the compost or humus. The composting process is dependent on microorganisms to break down the organic matter into compost, and there are many types of the microorganisms which are found in the active compost like the bacteria, fungus, actinobacteria, protozoa and rotifers. आता तिसरा प्रकार जो आहे कॉम्पोस्ट मेकिंग बायोफर्टिलायझर्स. ॲक्च्युली जो कॉम्पोस्टिंग आहे हा नॅचरल प्रोसेस आहे ज्यामध्ये जो ऑर्गॅनिक मटेरियल आहे त्याचं रूपांतर डार्क रिच सबस्टन्स ज्याला कंपोस्ट किंवा ह्युमस म्हणतो त्यामध्ये होतं. आता हे कंपोस्टिंग प्रोसेस आहे ते डिपेंडेंट आहे मायक्रो ऑर्गॅनिझम्सवर आणि यामध्ये जे ऑर्गॅनिक मॅटर आहे त्याचं ब्रेकडाऊन कंपोस्टमध्ये होतं. खूप टाईप्सचे मायक्रो ऑर्गॅनिझम्स आहेत जे ॲक्टिव्ह कंपोस्टमध्ये असतात, जसे बॅक्टेरिया आहेत, फंगस आहे, ॲक्टिनोबॅक्टेरिया आहे, प्रोटोझोआ आहेत आणि रोटिफर्स आहेत. नाव द फोर्थ वन टाईप ऑफ द बायोफर्टिलायझर इट इज द सायनोबॅक्टेरिया. Many cyanobacteria, they are aquatic and terrestrial, and some are free living or some are free symbiotic. They are aerobic and photosynthetic. They fix the nitrogen. Then they are heterocysteous or non-heterocysteous forms. Examples of those are Anabaena, Nostoc, Plectonema, Oscillatoria, etc. Anabaena, Nostoc and Polyptorix, they are associated with lichens, while Anabaena is associated with a plant like
अझोला अँड सायकस. आता सायनोबॅक्टेरिया जे फर्टिलायझर बायोफर्टिलायझर म्हणून वापरले जातात ते ॲक्वॅटिक असतात किंवा टेरिस्ट्रियल असतात, फ्री लिव्हिंग किंवा सिम्बायोटिक, एरोबिक, फोटोसिंथेटिक आणि नायट्रोजन फिक्स करणारे असतात. त्यांच्यामध्ये हेटेरोसिस्ट असतो किंवा त्यांच्यात हेटेरोसिस्ट नसतात आणि त्यामुळे त्यांना हेस्ट्रोसिस्टस म्हणतात किंवा नॉन हेस्ट्रोसिस्टस फॉर्म्स असे म्हणतात. एक्झाम्पल जे आहेत त्याचे ते एनाबेना, नॉस्टॅग, प्लॅक्टोनिमा, ऑसिलेटोरिया एक्सेट्रा. आता हा एनाबेना, नॉस्टॅग आणि जो पॉलिप्टॉरिक्स आहे हे लायकेन्स बरोबर एकत्र राहतात आणि एनाबेना प्लांट्स जसे अझोला आणि सायकसमध्ये असतात. ओके, now we will see the classification of biofertilizers. Now we have seen the different types of the biofertilizers. Those were the 4 types. Now we will see on the basis of the nature or the group of the organisms. These are classified into bacterial fertilizers and fungal fertilizers. Now the bacterial fertilizers, they include the eubacteria and the cyanobacteria, and on the basis of the function, these bacterial fertilizers, they are further grouped as nitrogen fixing, phosphate solubilizing and compost making biofertilizers. Now the cyanobacterial biofertilizers, on the other hand, on the basis of the function, they are nitrogen fixing type. Okay, now we will see the fungal biofertilizers. They include the mycorrhizal fungal, and on the basis of the function, they are classified into ectomycorrhiza and endomycorrhiza. म्हणजेच आता आपण बायोफर्टिलायझर्सचे आधी 4 ग्रुप्स बघितले. आता आपण त्याचे क्लासिफिकेशन बघूया. त्याचं नेचर कसं आहे बायोफर्टिलायझरचं किंवा कुठले ग्रुपचे ऑर्गॅनिझम्स त्यामध्ये आहेत, त्यानुसार त्यांचे 2 मेन प्रकार आहेत, बॅक्टेरियल फर्टिलायझर्स आणि फंगल फर्टिलायझर्स. आता बॅक्टेरियल फर्टिलायझर्समध्ये 2 प्रकार येणार, यूबॅक्टेरिया आणि सायनोबॅक्टेरिया. त्यांचं फंक्शन काय आहे त्यानुसार परत हे बॅक्टेरियल फर्टिलायझर्सचे वेगवेगळे प्रकार आहेत. नायट्रोजन फिक्सिंग आहेत, फॉस्फेट सॉल्युबलायझिंग आहे आणि कंपोस्ट मेकिंग बायोफर्टिलायझर्स आहेत. जे सायनोबॅक्टेरियल जे आहेत बायोफर्टिलायझर्स, त्यांच्या फंक्शनच्या नुसार आपण बघतो ते नायट्रोजन फिक्सिंग बॅक्टेरियाच आहेत. नंतर आपण फंगल बायोफर्टिलायझर्स बघू. त्यामध्ये मायकोरायझल फंगाय येतं आणि त्यांच्या फंक्शनच्या नुसार ह्याचे 2 टाईप्स आहेत, एक्टोमायकोरायझा आणि एंडोमायकोरायझा. सो आपण पहिल्यांदा एक्टोमायकोरायझा बघूया, पण त्याच्या आधी आपण याच्याबद्दल आपण मायकोरायझा आणि एंडोमायकोरायझा आपण डिटेलमध्ये शिकणार आहोत. नाव फंगल फर्टिलायझर्स जे बायोफर्टिलायझर्स हा 5वा प्रकार आहे. Mycorrhiza, it is a fungus and it forms symbiotic association with the underground parts like rhizomes and roots of higher plants occurring in the thick and humid forest. They were first discovered by Frank in 1885 and they are of 2 types, ectomycorrhizae and endomycorrhizae. आता फंगल बायोफर्टिलायझर्स हा 5वा प्रकार आहे. सो मायकोरायझा हा फंगस आहे आणि तो जे हायर प्लांट्स आहेत जे थिक ह्युमिड फॉरेस्टमध्ये मिळतात त्यांच्या रायझोम्स आणि रूट्स म्हणजेच हे जे त्यांचे अंडरग्राऊंड पार्ट्स आहेत त्यांच्याबरोबर सिम्बायोटिक असोसिएशन करून ते राहतात आणि हे पहिल्यांदा फ्रँकनी 1885मध्ये डिस्कवर केले होते. त्यांचे 2 प्रकार आहेत, एक्टोमायकोरायझा आणि एंडोमायकोरायझा. पहिला आपण एक्टोमायकोरायझा बघूया. नाव they have well developed mycelium and they form a mantle on the outside of the roots. It increases absorptive surface area of the roots and accelerates the uptake of water and nutrients. Then the nitrogen, phosphorus, calcium and potassium, these are the nutrients, and due to this the plant vigor, growth and the yield is increased. And some hyphae of the mycorrhizal fungus, they penetrate into the root and they form a हार्टिक नेटवर्क इन द इंटरसेल्युलर स्पेसेस ऑफ द रूट कॉर्टेक्स. आता एक्टोमायकोरायझामध्ये वेल डेव्हलप्ड मायसिलियम असतं, त्यांनी मॅन्टल फॉर्म करतात रूट्सच्या बाहेरच्या साईडला आणि यामुळे जे ॲब्झॉर्प्टिव्ह सरफेस एरिया जी रूटची आहे ती इन्क्रीज होते
आणि जो अपटेक आहे वॉटर आणि न्यूट्रियंट्स जसे पोटॅशियम, कॅल्शियम, फॉस्फरस आणि नायट्रोजन याचं अपटेक जे आहे तो इन्क्रीज होतो किंवा ॲक्सिलरेट होतो. आता यामुळे जो प्लांटचं विगर आहे, ग्रोथ आहे आणि यील्ड आहे ती इन्क्रीज होते. काही जे हायपे आहेत मायक्रोरायझाचे ते रूटच्या आतमध्ये जातात आणि त्यामुळे ते एक हार्टिक नेटवर्क फॉर्म करतात त्या रूटच्या कॉर्टेक्सच्या इंटरसेल्युलर स्पेसमध्ये. ओके, नाव वी विल कम टू द नेक्स्ट टाईप, दॅट इज अ एंडोमायकोरायझा. Now they grow in between and within the cortical cells of the roots, and the fungal hyphae penetrate the cells and they form finely branched arbusculus intracellularly, and they form vesicles mostly in the intercellular spaces of the cortical cells, and hence they are also called as vesiculo-arbuscular mycorrhiza or VAM. Nowadays they are called as AM fungi, and these plants with VAM they grow luxuriantly in less irrigated lands, and the association of VM plants with the crop plants helps in conversion of less productive field into more productive fields. Okay, so एंडोमायकोरायझा जो आहे तो जे सेल्सच्या कॉर्टिकल सेल्स जे रूट्सचे आहेत त्यांच्यामध्ये आणि त्यांच्या इन बिटवीन आणि त्यांच्या आतमध्ये ग्रो करतात. फंगल हायपे हे सेलच्या आतमध्ये पेनिट्रेट करतात आणि तिथे एक फाईन ब्रांचिंग स्ट्रक्चर इंट्रासेल्युलरली तयार करतात ज्याला आर्बस्क्युलस म्हणतात. आणि आतमध्ये सेलच्या जे स्पेसेस आहेत, कॉर्टिकल सेल्स 2 जे आहेत किंवा 4 आहेत, त्यांच्यामध्ये जी जागा आहे त्याला इंटरसेल्युलर स्पेस म्हणतो, त्यामध्ये वेसिकल्स तयार करतात आणि म्हणून यांना वेसिक्युलो आर्बस्क्युलर मायकोरायझा किंवा VAM म्हणतात. आजकाल त्यांना AM प्लांट्स पण म्हटलं जातं. आता हे जे प्लांट्स आहेत ज्यांच्यामध्ये VAM आहे ते जिथे कमी पाणी असेल तिथे पण अशा जागेमध्ये पण खूप चांगल्या पद्धतीने वाढतात. आणि VAM प्लांट्सचं जर ॲसोसिएशन क्रॉप प्लांट्समध्ये केलं, ॲसोसिएशन त्यांच्याबरोबर जर केलं तर जो कमी प्रोडक्टिव्ह फील्ड आहे त्याचं रूपांतर जास्त प्रोडक्टिव्ह फील्डमध्ये होऊ शकतो. ओके, नाव वी विल सी द बेनिफिट्स ऑफ द मायकोरायझा. द benefits of the mycorrhiza are: first one is the selective absorption of the potassium, zinc, copper, calcium, nitrogen, manganese, then bromine and Fe. Then they enhance the water uptake, they induce the growth by secreting hormones, and they offer protection to the host plant from other microorganisms by secreting antibiotics. सो मायकोरायझाचं जे बेनिफिट्स आहेत ते पहिलं ते PZN, CU, CAN, MN, BR आणि FE आयन यांचं सिलेक्टिव्ह ॲब्झॉर्प्शन करतं, वॉटर अपटेक फास्ट करतं, नंतर ग्रोथ इंड्यूस करतं आणि त्याच्यासाठी ते हॉर्मोन सिक्रेट करतात. परत होस्ट प्लांटला ते प्रोटेक्शन करतात दुसऱ्या मायक्रो ऑर्गॅनिझम्सपासून आणि त्यासाठी ते अँटीबायोटिक सिक्रेट करतात. Nowadays the mycorrhiza are classified into 8 different types, that is the ectomycorrhiza, endomycorrhiza, actinomycorrhiza, orchidaceous mycorrhiza, ericoid mycorrhiza, arbutoid mycorrhiza, monotropoid mycorrhiza and ophioglossid mycorrhiza. म्हणजे मायकोरायझाचे 8 डिफरंट प्रकार आपल्याला लिस्टेड आहेत.